हेलो एवरीवन, इन प्रीवियस लेक्चर वी आर स्टार्टेड विद द क्लासिफिकेशन ऑफ डोसेज फॉर्म्स. सो वंस वी विल रिवाइज शॉर्टली द डोसेज फॉर्म आर क्लासिफाइड अकॉर्डिंग टू टू कैटेगरीज. द फर्स्ट कैटेगरी इज अकॉर्डिंग टू द रूट ऑफ एडमिनिस्ट्रेशन. That is how we are taking a particular medicine. Okay, by which route or body we are taking that medicine or dosage form. So there are different route of administrations, like enteral route, means the medicine which we are taking directly goes to the intestine. So it is known as enteral route, where enteron means intestine. So which are the different enteral routes? First one is the oral route. The dosage form like tablet, capsule, powders, syrup, elixir, lintases, which we are taking orally and we are swallowing them. So they directly goes to the intestine. So another enteral route is the sublingual route, in which we kept a particular medicine below the tongue. Okay, the next one is the buccal route of administration, that is we are placing a particular dosage form like tablets or certain patches or strips in the buccal cavity, where they get dissolved and absorbed. The next one is parenteral route. Okay, parenteral means what? Para means outside, enteral means intestine. Okay, the medicine which are administered outside to the intestine, or they are injected in the body and they directly goes to the blood circulation, so they did not reaches to the intestine, so it is known as parenteral route of administration. So which are the different parenteral routes? Subcutaneous, intravenous, intra-arterial, intracardiac, intrathecal, intracerebral. Okay, so these are different parenteral routes in which we are injecting our formulation. Okay, either solutions, then suspensions or emulsions, we are injecting by these different routes. Then next route is the topical route. Just we are applying on the surface of body. These are again subcutaneous route, dermal route or percutaneous route. So different creams, ointments, jellies, paste or transdermal patches, which we are applying on the outer surface of the body or onto the skin. So it is known as topical route of administration. Again, the different routes are, we are inserting the different dosage form in the different body cavities like rectum or vagina. So rectal suppositories are there, vaginal suppositories are there, again different irrigating solutions or enemas are there, which we are inserting into the rectum or vagina. Again, the next one is the body cavities like ear, nose, in which we are administering the different drop or sprays. Okay, eye drops are there, ear drops are there, nasal spray, nasal solutions are there, eye ointments are there, which we are applying in the eyes or which we are administering to the nose or ear. So this is the first category. The next category is depending on the physical form, in which physical state the dosage form is present. Okay, so which are the different physical states like solid, liquid, gaseous or semi-solid? In which state the dosage form is present, it is categorized in that class. So again, dosage forms are categorized in four categories depending on their physical form, like solid dosage forms, then liquid dosage forms, semi-solid dosage forms and the gaseous dosage forms. So in that, we have started with the first class of
डोसेज फॉर्म डिपेंडिंग ऑन द फिजिकल फॉर्म इज द लिक्विड्स. ओके, पहिल्या लेक्चरमध्ये आपण काय केलं आहे, सॉरी सेकंड लेक्चरमध्ये लिक्विड्स या पर्टिक्युलर क्लासला आपण स्टार्ट केलं आहे. इन दॅट वी हॅव सीन द क्लासिफिकेशन अँड सब क्लासिफिकेशन ऑफ द लिक्विड्स, द डोसेज फॉर्म विच आर प्रेझेंट इन द लिक्विड स्टेट. ओके, सो लिक्विड्स आर कॅटेगराइज मेनली इन टू क्लासेस, दॅट इज मोनोफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म्स अँड द बायफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म. सो फर्स्ट वन इज मोनोफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म्स. ओके, मोनो मीन्स सिंगल और वन. द लिक्विड विच एक्झिस्ट ॲज अ वन फेज और ॲज अ क्लिअर सोल्युशन, दे आर नोन ॲज मोनोफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म्स. ओके, इन विच इट कंटेन टू आर मोर कंपोनंट्स बट दे आर इन डिझॉल्व्ड स्टेट. ओके, द सोल्युट्स और ड्रग विच वी आर ॲडिंग टू द सॉल्वंट, अँड सॉल्वंट इज ऑल्सो नोन ॲज अ व्हेइकल. ओके, दॅट पर्टिक्युलर सोल्युट्स और ड्रग्स दे आर सोल्युबल इन दॅट पर्टिक्युलर व्हेइकल और द सॉल्वंट. ओके, जे काही आपण लिक्विडसाठी व्हेइकल यूज करतो आहे, लाईक वॉटर असेल, ग्लिसरीन असेल, प्रोपिलिंग ग्लायकॉल असेल, तर त्या त्या लिक्विडमध्ये, त्या त्या व्हेइकलमध्ये किंवा सॉल्वंटमध्ये आपलं ड्रग आणि अदर सोल्युट्स हे कम्प्लिटली सोल्युबल होतात आणि त्यातून आपल्याला क्लिअर सोल्युशन मिळतं. सो दे लुक लाईक अ सिंगल फेज, सो दे आर नोन ॲज मोनोफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म्स. अगेन देर इज अ पर्टिक्युलर क्लासिफिकेशन फॉर द मोनोफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म. ओके, देर आर नंबर ऑफ मोनोफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म्स. सो देर आर नंबर ऑफ मोनोफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म्स. सो वी कॅन अगेन सब डिवाइड दॅट पर्टिक्युलर मोनोफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म ॲज द लिक्विड मीन फॉर इंटरनल यूज विच आर टेकन ओरली, अँड अनादर क्लास इज लिक्विड मीन फॉर एक्सटर्नल ॲडमिनिस्ट्रेशन विच आर ओनली अप्लाइड ऑन द एक्सटर्नल पार्ट्स ऑफ द बॉडी अँड दे आर नॉट स्वॅलोड ॲज इंटॅक्ट. सो फर्स्ट क्लास इज लिक्विड मीन्ड फॉर इंटरनल यूज. द डोसेज फॉर्म्स लाईक सिरप, मिक्सचर्स, इलिक्झर अँड लिंटसेस विच वी आर टेकन ओरली अँड वी आर स्वॅलोइंग देम. देन अनादर क्लास इज लिक्विड मीन्ड फॉर एक्सटर्नल ॲडमिनिस्ट्रेशन, अगेन फॉर एक्सटर्नल यूज. देर आर थ्री सब क्लासेस. फर्स्ट वन इज लिक्विड अप्लायड ऑन द स्किन, देन लिक्विड यूज इन माउथ कॅव्हिटी, and liquid instilled into body cavities. So first class is liquid applied on the skin, ki je fakt skin varti apply kele jatat. Such dosage form include lotions, liniments, collodions and the paints. Then another class is liquid used in mouth cavity, which are only applied inside the mouth cavity but they are not swallowed, they are thrown out after some time. ओके, जे कोणते डोसेज फॉर्म आपण फक्त काय करतो, माउथ कॅव्हिटीमध्ये अप्लाय करतो पण ते आपण स्वॅलो करत नाही, काही वेळानंतर आपण ते थ्रोन आउट करतो आहे. सो सच डोसेज फॉर्म इन्क्लूड गार्गल्स, देन माउथ वॉशेस अँड द थ्रोट पेंट्स. देन थर्ड क्लास इज लिक्विड इन्स्टिल इन टू बॉडी कॅव्हिटीज. देर आर डिफरंट बॉडी कॅव्हिटीज लाईक इयर, नोज, रेक्टम, वजायना, आईज. ओके, इन दॅट पर्टिक्युलर बॉडी कॅव्हिटी डिफरंट डोसेज फॉर्म्स आर इन्स्टिल्ड अँड सच डोसेज फॉर्म इन्क्लूड डचेस, इयर ड्रॉप, नेझल ड्रॉप, आय ड्रॉप अँड द एनिमाज. सो दिस इज द क्लासिफिकेशन. आफ्टर दॅट वी विल डिस्कस इच टाईप ऑफ डोसेज फॉर्म, वॉट इट इज ॲक्च्युली. सिरप म्हणजे काय, मिक्सचर म्हणजे काय, इलिक्झर म्हणजे काय. ओके, तर ते आपण आता स्टडी करूया. सो फर्स्ट आर द सिरप. ऑल ऑफ यू आर फॅमिलियर विथ द वर्ड सिरप. ओके, कफ सिरप आर देअर,
which you are using day to day life. So what are that syrup? Syrup are the sweet, viscous, nearly saturated aqueous solution of the sucrose. Okay, how we can define syrup? Syrup, these are the sweet, they has a sweet taste. Then viscous, they has a higher viscosity. Okay, then they are nearly saturated. Okay, what is mean by nearly saturated? Once we start dissolving a particular solute in a solvent, at a particular stage or beyond a particular stage, the solid stop solubilizing in a solvent. Okay, means what? That solvent gets saturated with the solute, and this syrup, these are the nearly saturated. They are not completely saturated, but these are nearly saturated aqueous solution. Okay, what is mean by aqueous? Aqueous means they contain water as a vehicle. Okay, water as a solvent, so they are known as aqueous. There are two types of solvents. One is aqueous solvent, another one is a non-aqueous solvent. What is mean by aqueous? Aqueous means it contain water as a solvent, and non-aqueous means it contain the solvents other than water. Okay, solvents other than water like alcohol, glycerin, propylene glycol, these are the non-aqueous solvents. Okay, so syrup, these are the sweet, viscous, nearly saturated aqueous solution of the sucrose. Okay, when we dissolve sucrose, that is sugar, in a water, it produces the syrup. Okay, syrup manje kay asta apla, it is a solution of sucrose. Okay, water madhe sugar apan dissolve karto hai, पण ही त्याला एक क्रायटेरिया आहे की आपण किती पर्सेंटमध्ये सुक्रोज डिझॉल्व करायचं आहे. ओके, त्याला कोणती विस्कॉसिटी आली पाहिजे किंवा ते कोणत्या मेथडने आपल्याला तयार करायचं आहे. सो सिरप आर ॲक्वायस प्रिपरेशन विच कंटेन 60 to 80% ऑफ द सुक्रोज. मीन्स वॉट? इन 100 ml ऑफ वॉटर वी आर डिझॉल्विंग 60 g ऑफ द शुगर, or in 100 ml of the water we can dissolve up to 85% of the sucrose to make a standard syrup. Okay, and we are dissolving that sucrose by heating. Okay, syrup, these are the either 60 to 85% of the sucrose solution. Apan 60 pasun 85% paryanta as per required कॉन्सन्ट्रेशन आपण वॉटरमध्ये शुगर ॲड करायची आहे आणि त्याला हिटिंग करून डिझॉल्व करायची आहे, त्यापासून आपल्याला सिरप तयार करता येतं. अगेन दे आर विथ और विदाउट द फ्लेवरिंग एजंट अँड मेडिसिनल सबस्टन्सेस. सिरपमध्ये आपण आयदर फ्लेवरिंग एजंट ॲड करू शकतो, कलरिंग एजंट ॲड करू शकतो, किंवा आपण त्याच्यामध्ये ड्रग्ससुद्धा ॲड करू शकतो. ओके, मेडिसिनल सबस्टन्सेस मीन्स दीज आर ड्रग्स. सिरप मे बी विथ और विदाउट फ्लेवरिंग एजंट और विथ और विदाउट ड्रग्स. आपण ड्रग्स ॲड करू शकतो किंवा विदाउट ड्रग्ससुद्धा आपण सिरप तयार करू शकतो. मग आता हे विदाउट ड्रग्स जे आपण सिंपल सिरप तयार करतो आहे त्याचा यूज कुठे होतो? फॉर मेकिंग द अदर डोसेज फॉर्म लाईक लिंक्टसेस. ओके, अदर डोसेज फॉर्ममध्ये आपण सिरप हे आपण वेहिकल किंवा ॲज अ सॉल्वंट म्हणून यूज करू शकतो. सो देर आर टू टाईप्स ऑफ सिरप्स. फर्स्ट वन इज मेडिकेटेड सिरप, अदर वन इज द नॉन मेडिकेटेड सिरप. मेडिकेटेड मीन्स इट कंटेन्स अ पर्टिक्युलर ड्रग. ओके, सो इट हॅज अ मेडिसिनल यूज. अनदर वन इज द नॉन मेडिकेटेड सिरप, मीन्स वॉट? दे आर सिंपल सिरप, दे डू नॉट कंटेन एनी ड्रग. So such non-medicated syrups are used as vehicle or solvent to make the other dosage form like linctuses.
So it may contain the medicate drugs like chlorpheniramine maleate or the chlorohydrate, which are used for the to treat the cough. Okay, these are the cough syrups. So we can make just a flavored syrup. We can add different flavors, and such flavored syrup may be used as a vehicle or solvent to make the other dosage form. Okay, so this is about the syrup. And the standard syrup IP contain 66.7% of the sucrose. 66.7% सुक्रोज आपण ॲड करून स्टँडर्ड सिरप तयार करू शकतो ॲज पर इंडियन फार्माकोपिया. सो दिस इज अबाउट द सिरप. द नेक्स्ट टाईप ऑफ डोसेज फॉर्म इज द मिक्सचर्स. सो व्हॉट डज मीन बाय मिक्सचर? अ मिक्सचर इज अ लिक्विड प्रिपरेशन मीन्ड फॉर ओरल ॲडमिनिस्ट्रेशन इन विच मेडिकामेंट और मेडिकामेंट्स आर डिजॉल्व और सस्पेंडेड इन अ सुटेबल व्हीकल. अगेन दिस मिक्सचर्स आर द क्लियर सोल्यूशन्स फॉर द ओरल ॲडमिनिस्ट्रेशन विच कंटेन द डिफरंट ड्रग, वन ड्रग और मोर दॅन वन ड्रग विच आर डिझॉल्व इन अ व्हीकल. So they are not used for the long period of time. Also they are prepared in a smaller amount and they are taken immediately within 2 to 3 days. They are not stored for the longer period of time. And they are generally prescribed for the acute conditions like cough, indigestion, diarrhea and the constipation. Okay. So here I want to tell you one thing. हे जे सब्जेक्ट्स आहेत किंवा टॉपिक आहेत तुमच्यासाठी पूर्णपणे नवीन आहेत, त्याच्यामुळे बरेचसे नवीन वर्ड तुम्हाला इथे ऐकायला मिळत आहेत, बरोबर आहे. सो त्या त्या वेळेला तुम्ही ते नोट डाऊन करत चला. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला मघाशी मी सांगितलं की व्हेईकल मीन्स इट इज अ सॉल्वंट. अगेन, व्हॉट इज मीन बाय ॲक्वायस, व्हॉट इज मीन बाय नॉन ॲक्वायस, देन व्हॉट इज मीन बाय मेडिकामेंट. मेडिकामेंट इज नथिंग बट ड्रग. अगेन तुम्ही इथे आता बघू शकता व्हॉट इज मीन बाय ॲक्यूट कंडिशन. ओके, किंवा व्हॉट इज मीन बाय इंडायजेशन, व्हॉट इज मीन बाय डायरिया, व्हॉट इज मीन बाय कॉन्स्टिपेशन. तर अशा प्रकारचे भरपूर नवीन वर्ड तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. तर त्या त्या वेळेला तुम्ही हे नोट डाऊन करत चला, तरच तुम्हाला पुढे पुढे जे काही शिकवलं जाईल ते लक्षात येईल. ओके, सो व्हॉट इज मीन बाय ॲक्यूट कंडिशन? ॲक्यूट मीन्स फॉर अ शॉर्ट पिरियड ऑफ टाईम. ॲक्यूट कंडिशन म्हणजे काय? एखादा डिसीज आपल्याला फक्त शॉर्ट पिरियडसाठी होतो. फॉर एक्झाम्पल, डायरिया. डायरिया मीन्स वॉट? दीज आर द वॉटरी स्टूल. ओके, और व्हॉट इज मीन बाय इनडायजेशन? इट इज इनडायजेशन मीन्स वॉट? अपचन. ओके, आता इनडायजेशन किंवा डायरिया हे काय आहेत? आपल्याला शॉर्ट पिरियडसाठी होतात, बरोबर आहे. एक दोन दिवस किंवा तीन दिवसांसाठीच ते आपल्याला असतात. ते काही आपल्याला पूर्ण असे आयुष्यभर वगैरे असे अशा प्रकारचे डिसीजेस होत नाहीत. सो दीज आर द ॲक्यूट डिसीजेस और ॲक्यूट कंडिशन. देन कॉन्स्टिपेशन. ओके, कॉन्स्टिपेशन मीन्स वॉट? बद्धकोष्ठता. सो हे अशा प्रकारचे जे काही डिसीजेस आहेत, वॉमिटिंग असेल, फीवर असेल, दीज आर द ॲक्यूट कंडिशन्स. म्हणजेच काय? दे आर फॉर शॉर्ट पिरियड ऑफ टाईम. सो ह्या आता हे नोट डाऊन तुम्ही करून घ्या. व्हॉट इज मीन बाय ॲक्यूट कंडिशन? द डिसीजेस विच हॅज अ शॉर्ट पिरियड ऑफ टाईम. ओके, एक दोन दिवस किंवा तीन दिवसांनंतर ते आपले आजार बरे होतात. देन नेक्स्ट टाईप ऑफ डिसीज आज अ क्रोनिक कंडिशन. ओके, क्रोनिक मीन्स वॉट? दे परसिस्ट फॉर लाँग पिरियड ऑफ टाईम, लाईक डायबिटीज, हायपरटेन्शन, किडनी फेल्युअर. दीज आर द कॅन्सर. दीज आर द क्रोनिक डिसीजेस. म्हणजेच काय? ते आपल्याला लाँग पिरियडसाठी होतात किंवा बराच काळ ते आजार आपल्याला बरे होत नाहीत. सो दे आर द क्रोनिक
डिसीजेस. ओके, सो मिक्सचर्स दीज आर यूज फॉर द अक्यूट कंडिशन. अक्यूट कंडिशन म्हणजे काय, कफ, डायरिया, वोमिटिंग और कॉन्स्टिपेशन, अशा अक्यूट किंवा लगेच बऱ्या होणाऱ्या आजारांमध्ये आपण मिक्सचर्स प्रिस्क्राइब करतात डॉक्टर. सो मिक्सचर दीज आर अगेन द सोल्यूशन्स विच कंटेन वन और मोर ड्रग्स अँड दे आर प्रिपेअर्ड इन अ शॉर्ट अमाउंट अँड दे आर टेकन इमिजिएटली और शॉर्ट पिरियड ऑफ टाईम विद इन 2 to 3 days दे आर टेकन. दे आर नॉट स्टोर्ड फॉर 1 or 2 years लाईक अदर डोसेज फॉर्म्स. ओके, देन नेक्स्ट टाईप ऑफ डोसेज फॉर्म विच इज टेकन इंटरनली इज द एलिक्झर्स. सर्व हे लिक्विड डोसेज फॉर्मच आहेत आपण जे आत्ता बघतोय ते, फक्त त्यांचं कंपोजिशन जे आहे किंवा त्याच्यामध्ये आपण जे काही ॲड केलेले सॉल्वंट असतील, सोल्युट्स असतील किंवा त्यांच्या प्रॉपर्टीज असतील, या डिफरंट आहेत, त्याच्यामुळे त्यांना आपण डिफरंट नेमिंग केलं आहे. ओके, सिरप ज्याच्यामध्ये कंटेंट्स वेगळे आहेत, अगेन मिक्सचर्स त्याच्यामध्ये कंटेंट्स वेगळे आहेत, देन नेक्स्ट आहे इलिक्झर. सो विच आर दिस इलिक्झर? इलिक्झर आर क्लिअर, ॲरोमॅटिक, स्वीटन, हायड्रो अल्कोहोलिक सोल्युशन्स विथ और विदाउट मेडिसिनल सब्स्टन्सेस इंटेंडेड फॉर ओरल यूज. ओके, सो व्हॉट आर इलिक्झर्स? दीज आर द क्लिअर, दे आर क्लिअर सोल्युशन्स. दे आर ॲरोमॅटिक मीन्स दे हॅज अ पर्टिक्युलर ॲरोमा और स्मेल. दे आर स्वीटन, दे हॅज अ स्वीट टेस्ट अँड दीज आर हायड्रो अल्कोहोलिक सोल्युशन. ओके, सो नोट इट डाऊन वॉट इज मीन बाय हायड्रो अल्कोहोलिक. हायड्रो मीन्स वॉटर, अल्कोहोलिक मीन्स अल्कोहोल. ओके, इट कंटेन हायड्रो अल्कोहोलिक सॉल्वंट ऑर द वेहिकल अलॉंग विथ वॉटर. इट ऑल्सो कंटेन अल्कोहोल, सो इट इज नोन ॲज हायड्रो अल्कोहोलिक सोल्युशन. ओके, वॉटर आणखीन अल्कोहोल यांचं मिक्सचर आपण वेहिकल म्हणून यूज करतो आहे, सो दीज आर नोन ॲज हायड्रो अल्कोहोलिक सोल्युशन. अगेन दे आर विथ और विदाउट मेडिसिनल सब्स्टन्सेस. आयदर दे कंटेन मेडिसिनल सब्स्टन्सेस लाईक दॅट इज ड्रग और दे आर विदाउट ड्रग. दे आर इंटेंडेड फॉर द ओरल यूज, दे आर टेकन ओरली. अँड एक्झाम्पल इज द डेक्झामिथाझोन इलिक्झर. अगेन इट इज अ टाईप ऑफ लिक्विड डोसेज फॉर्म विच इज यूज टू ट्रीट द कफ कंडिशन. देन द वेहिकल मे कंटेन अ हाय प्रपोर्शन ऑफ इथेनॉल और सुक्रोज टुगेदर विथ अँटीमायक्रोबियल प्रिझर्वेटिव्ज विच कन्फर्स द स्टॅबिलिटी ऑफ द प्रिपरेशन. ओके, आता याच्यामध्ये वॉटर आणखी अल्कोहोलचं प्रपोर्शन आपण ॲज पर रिक्वायरमेंट कमी जास्त करू शकतो. अँड जनरली इट कंटेन द हायर पर्सेंटेज ऑफ अल्कोहोल अँड द सुक्रोज. अँड बिकॉज ऑफ द प्रेझेन्स ऑफ अल्कोहोल अँड सुक्रोज दे ॲक्ट ॲज अ सेल्फ प्रिझर्वेटिव्ज अँड इट हेल्प्स टू प्रिझर्व द अवर फॉर्म्युलेशन. ओके, अगेन हाय प्रिझर्वेटिव्ज आर ॲडेड इन द फॉर्म्युलेशन. प्रिझर्वेटिव्ज स्टॉप्स द microbial growth in the formulation. Okay, if there is any contamination from atmosphere, then there is a chance of microbial growth in our formulation. So to prevent the microbial growth in our formulation, the different preservatives are added like methyl paraben, propyl paraben. But the alcohol itself acts as a preservative. Okay, so again it contains the high proportion of sucrose, so again there is a less chances of the microbial contamination. So elixir confers the stability, mhanjes ka, without addition of preservatives aple elixir is stable rahatat kiwa tyancha मायक्रोबियल कंटॅमिनेशन किंवा डिकम्पोजिशन होत नाही. सो दीज आर द स्टेबल प्रिपरेशन.
सो मेन काय आहे याच्यामध्ये, दीज आर द हायड्रो अल्कोहोलिक सोल्यूशन. दीज आर क्लिअर, स्वीटन, ॲरोमॅटिक, फ्लेवर्ड अँड हायड्रो अल्कोहोलिक सोल्यूशन विच कंटेन हाय प्रपोर्शन ऑफ सुक्रोज अँड द अल्कोहोल. All of you know the Beplex Fort Elixir is there. Then Piperazine Citrate Elixir is there. If our drug is slightly soluble in water, its solubility is increased by adding the alcohol. Okay, alcohol ka add kele jata. Alcohol is act as a co-solvent which helps to dissolve the पर्टिक्युलर सॉल्यूड ऑर विच इन्क्रीजेस द सोल्युबिलिटी ऑफ द सॉल्यूड. एखादा ड्रग जर का वॉटरमध्ये कम्प्लिटली सोल्युबल होत नसेल तर त्यामध्ये आपण त्याची सोल्युबिलिटी इन्क्रीज करण्यासाठी अल्कोहोल ॲज अ को सॉल्वंट म्हणून यूज करतो. त्यामुळे काय होतं, मॅक्झिमम ड्रग वी कॅन डिझॉल्व इन अवर सॉल्वंट. मॅक्झिमम अमाऊंटमध्ये आपण ड्रग त्या सॉल्वंटमध्ये डिझॉल्व करू शकतो बिकॉज अल्कोहोल ॲक्ट ॲज अ को सॉल्वंट विच हेल्प्स टू डिझॉल्व द ड्रग. Okay, so it is about elixir. The next type of monophasic liquid dosage form for internal use is the lintases. आतापर्यंत आपण तीन डोसेज फॉर्म बघितले, सिरप, मिक्सर आणि इलिक्झर. लास्ट वन इज द लिंटसेस. सो व्हाट आर दॅट लिंटसेस? Lintases are again viscous liquid oral preparations that are generally prescribed for the relief of cough. So lintases are the viscous monophasic liquids containing a high proportion of syrup intended to be sipped and swallowed slowly for the treatment of cough. जसं की तुम्हाला मी मगाशी सांगितलं, जे नॉन मेडिकेटेड सिरप आहेत ते आपण लिंटसेसमध्ये ॲज अ व्हेइकल म्हणून यूज करतो. सेम बघा तुम्ही आता इथे, लिंटसेस आर द विस्कस लिक्विड ओरल प्रिपरेशन विच कंटेन हाय प्रपोर्शन ऑफ सुक्रोज अँड दे आर जनरली सिप अँड स्वॅलोड स्लोली इंटेंडेड फॉर यूज इन द ट्रीटमेंट ऑफ कफ. जनरली लिंटसेस हे विस्कस आहेत, ओके, दे आर सिप अँड स्वॅलोड स्लोली. म्हणजेच काय, लिंटसेस घेत असताना आपल्याला स्मॉल अमाऊंटमध्ये घ्यायचे आहेत आणि ते स्लोली स्वॅलो करायचे आहेत जेणेकरून ते आपल्या थ्रोटमध्ये जास्त वेळासाठी किंवा थ्रोटच्या कॉन्टॅक्टमध्ये ते जास्त वेळासाठी राहू शकतील. अँड दे आर जनरली यूज फॉर द ट्रीटमेंट ऑफ कफ. सो to increase the contact time of drug between the throat, they are swallowed slowly, okay. So lintus contain the medicament which have demulcent, sedative and the expectorant action on the membranes of the throat, okay. Generally cough झाल्यानंतर काय होतं, आपल्याला घसा खवखवतो किंवा दुखतो. So to relieve the discomfort of the throat, the different demulcing agent or the expectorant which helps to expel the cough, such drugs are added and they relaxes the throat. Again, the dose volume is small, that is 5 ml, and to prolong the demulcent action they should be taken undiluted, sip and swallowed slowly, okay. Without dilution आपल्याला हे स्मॉल क्वांटिटीमध्ये घ्यायचे आहेत आणि ते स्लोली स्वॅलो करायचे आहेत. अँड इट कंटेन द डिफरंट डिमल्संट ड्रग्स, ओके. सो व्हॉट इज मीन बाय डिमल्संट? Demulcent means which relieves the irritation of the mucous membrane in the mouth by forming a protective film, okay. Generally cough झाल्यानंतर काय होतं, आपल्याला घशामध्ये खवखव होते किंवा
इरिटेशन होत असतं, डिस्कम्फर्ट फील होत असतं आपल्याला. सो हे डिमल्सन एजंट काय करतात, लाईक ग्लिसरीन असेल, की जे आपल्या थ्रोटच्या मेम्ब्रेनवरती एक प्रोटेक्टिव्ह फिल्म तयार करतात, आणि काय होतं, जे काही आपल्या घशामध्ये इरिटेशन किंवा खवखं होत असते ती पूर्णपणे थांबते. सो दीज आर द डिमल्संट एजंट, लाईक ग्लिसरीन असेल. अगेन इट कंटेन द सिडेटिव अँड एक्सपेक्टोरंट. ओके, सिडेटिव मीन्स वॉट, जनरली द एजंट विच प्रोड्युसेस द स्लीप. ओके, अँड बिकॉज ऑफ द स्लीप द पेशंट फील्स कम्फर्टेबल और रिलॅक्स. अगेन इट कंटेन सम एक्सपेक्टोरंट विच हेल्प्स टू एक्सपेल द कफ. And that taken without diluting with water, and that sip and swallowed slowly. So lintus म्हटल्यानंतर तुम्हाला दोन वर्ड इम्पॉर्टंट आहेत, दॅट इज दॅर सिप अँड स्वॅलोड स्लोली. लिंटस हे आपण कप ट्रीटमेंटसाठी घेतो आहे, सो ते घेत असताना आपल्याला स्लोली स्लोली स्वॉलो करायचं. सो दिस इज अबाउट द लिंटसेस. लिंटसेस आर द विस्कस मोनोफेजिक लिक्विड्स विच कंटेन हाय प्रपोर्शन ऑफ सिरप, अँड दे आर सिप अँड स्वॉलोड स्लोली फॉर द ट्रीटमेंट ऑफ कफ. ओके, दिस इज अबाउट लिंटसेस. अगेन देर इज अ कोडिन फॉस्फेट लिंटस विच इज यूज इन द ड्राय कफ. जर का तुमच्या घरी कफ सिरप असतील तर तुम्ही त्याच्यावरती रीड करू शकता, आयदर ते सिरप आहे, ते इलिक्झर आहे की लिंटस आहे, त्यावरून तुम्हाला क्लिअर कट आयडिया येईल. आपल्याला फक्त एकच माहिती असतं की इट इज सिरप, डॉक्टरने जे काही आपल्याला दिलं आहे इट इज अ कप सिरप. पण तुम्ही क्लिअरली वाचू शकता त्या लेबलवरती की आयदर ते सिरप आहे, इलिक्झर आहे की लिंटस आहे, त्यातून तुम्हाला अजून जास्त आयडियाज येतील. ओके, इथे आपण मोनोफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म फॉर इंटरनल यूज हे कम्प्लीट केलं आहे. आता नेक्स्ट आहे मोनोफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म फॉर द एक्सटर्नल यूज, त्यामध्ये पुन्हा फर्स्ट क्लास विच आर अप्लाइड ऑन द स्किन. ओके, जे फक्त स्किनवरती अप्लाय केले जातात त्यामध्ये सुद्धा अगेन फर्स्ट आहे लोशन, द वेल नोन लोशन इज द लॅक्टोकॅलामाइन लोशन. ऑल ऑफ यू नो दिस. सो लोशन आर द लिक्विड प्रिपरेशन मीन्ड फॉर एक्सटर्नल ॲप्लिकेशन विदाउट फ्रिक्शन. लोशन्स दीज आर लिक्विड प्रिपरेशन विच आर अप्लाइड ऑन द अनब्रोकन स्किन, दे आर अप्लाइड ऑन द इंटॅक्ट स्किन. ओके, जी काही आपली इंटॅक्ट स्किन आहे की ज्याच्यामध्ये कोणतेही कट्स किंवा वाउंड्स नाही आहेत, अशा इंटॅक्ट स्किनवरती लोशन्स अप्लाय केले जातात विदाउट फ्रिक्शन. ओके, जस्ट ते आपल्याला काय करायचे आहेत, इंटॅक्ट स्किनवरती किंवा अनब्रोकन स्किनवरती आपल्याला ते स्प्रेड करायचे आहेत विदाउट फ्रिक्शन. ते आपल्याला रब करायचे नाही आहेत किंवा मसाज करायचं नाही आहे, जस्ट ते आपल्याला स्प्रेड करायचे आहेत ऑन द इंटॅक्ट स्किन. सो व्हाय दे आर यूज, दे आर यूज टू गिव द लोकल ॲक्शन्स लाईक कूलिंग, सुदिंग अँड प्रोटेक्टिव्ह पर्पजेस. सो व्हॉट इज मीन बाय लोकल ॲक्शन, लोकल मीन्स त्या भागाभोवती जिथे आपण लोशन अप्लाय करू त्या तेवढ्याच पोर्शनसाठी आपल्याला त्याचा इफेक्ट मिळतो. सो फर्स्ट वन इज द लोकल इफेक्ट, मीन्स जिथे आपण अप्लाय करू मेडिसिन तिथेच आपल्याला त्याचा इफेक्ट मिळतो. अनादर वन इज द सिस्टेमिक ॲक्शन. सिस्टेमिक मीन्स व्हॉट, ऑल ओवर द बॉडी. जे काही आपण डोसेज फॉर्म इंटरनली घेतो ते जनरली आपल्याला सिस्टेमिक इफेक्ट दाखवतात, म्हणजेच काय, ते पूर्णपणे आपल्या ब्लड सर्क्युलेशनमध्ये मिक्स होतात आणि पूर्ण बॉडीवरती ते आपल्याला त्याचा ॲक्शन दाखवतात. आणि लोकल म्हणजे काय, जिथे आपण तो डोसेज फॉर्म अप्लाय करू तिथेच आपल्याला त्याची इफेक्ट मिळतो. लाईक पेस्ट असतील, ऑइंटमेंट्स असतील, क्रीम असतील, की जे आपण लोकली अप्लाय करतो. सो लोशन्स आर अप्लायड टू गिव अ लोकल ॲक्शन्स लाईक कूलिंग, सुदिंग ॲक्शन अँड द प्रोटेक्टिव्ह ॲक्शन. अगेन देर आर ॲक्वायस अँड नॉन ॲक्वायस सोल्युशन्स. ॲक्वायस मीन्स विच कंटेन वॉटर ॲज अ व्हेइकल, नॉन ॲक्वायस मीन्स इट मे कंटेन अल्कोहोल
or other non-aqueous solvents along with water. They also gives the cleansing action. Cleansing lotions are there, then moisturizing lotions are there, and the it may contain some antiseptic agents, antimicrobial, antifungal agents. So there are either medicated or non-medicated lotions. Non-medicated lotions used to give the cooling effect, cleansing action and the moisturizing action. And if we add some antifungal, antimicrobial, antiseptic agents in that, then they are known as medicated lotions. The well-known lotion is the lactocalamine lotion, calipure lotion, and other medicated lotions are also there. The next type of dosage form is the liniments. So liniments are liquid preparations meant for external application onto the skin with friction and rubbing. Okay. Liniments are solutions which has aqueous or oily base, which are intended for massage on the unbroken skin. So generally the liniment contain the rubefacient, analgesic, soothing and the counter irritant drugs. Okay. जर का आपल्याला हँड किंवा लेग्स किंवा बॉडीवरती काही पेनिंग होत असेल किंवा तिथे स्वेलिंग असेल, सूज आली असेल, तर अशा ठिकाणी आपण लिनिमेंट्स अप्लाय करतो एक्सटर्नली. अँड जनरली लिनिमेंट्स हे विथ फ्रिक्शन किंवा ते मसाज करायचे असतात बॉडीवरती. त्याने काय होतं, आपल्याला तिथे जे काही इरिटेशन किंवा पेन होत असेल ती कमी होते. तर आता ही पेन कमी करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये डिफरंट ॲनाल्जेसिक ड्रग ॲड करतो. ॲनाल्जेसिक मीन्स विच रिलीव्ज पेन. ओके, व्हॉट इज मीन बाय ॲनाल्जेसिक ड्रग which relieves pain. Then rubefacient, which minimizes the irritation. Okay, again soothing and the counter irritant, means which relieves the irritation and paining of a particular body part. Tumhala maiti asel Sloan liniment, saganya ekla asel Sloan's liniment. ओके, तुम्ही डायग्राममध्ये बघू शकता इथे इमेज त्याची. हे लिनिमेंट्स काय केले जातात, जर का पेनिंग असेल कोणत्या बॉडी पार्टला किंवा इरिटेशन होत असेल तर त्या ठिकाणी फ्रिक्शनने किंवा रब केले जातात किंवा ते मसाज केले जातात. आणि जनरली त्याच्यामध्ये ॲनाल्जेसिक, रुबीफेशियन और काउंटर इरिटंट ड्रग्ज ॲड केलेले असतात. ओके, विच रिलीव्ज द पेनिंग अँड इरिटेशन ऑफ अ पर्टिक्युलर बॉडी पार्ट. And generally these are the aqueous or oily solution. Either त्याच्यामध्ये oil as a vehicle म्हणून use करू शकतो किंवा water as a vehicle म्हणून सुद्धा use करू शकतो. Example as the Maestral liniment, then Watery liniment, Sloan's liniment is there. The next type of monophasic liquid dosage form which are applied in the on the skin is the collodions. So what are that collodions? Collodions are the liquid preparation for external use containing pyroxylene in a mixture of ethyl ether and the alcohol. They are used to protect the wounds and cuts. Okay, काय collodions म्हणजे? Collodion, these are the liquid preparation which contain the polymers like pyroxylene, which is dissolved in a mixture of ethyl ether and alcohol. Okay, so आता इथे काय आहे तुम्ही बघा, इथाइल इथर आणि अल्कोहोल यांचं मिक्सचर आपण ॲज अ सॉल्वंट म्हणून यूज करतो आहे. आणि त्या सॉल्वंटमध्ये पायरोझायलिन हा पॉलिमर आपण डिझॉल्व करतो आहे. ओके, आणि त्यापासून आपण
क्लियर सोल्यूशन तयार करतो आहे. तर आता ह्याचा यूज कुठे होतो? इट इज अप्लाइड टू प्रोटेक्ट द वाउंड्स अँड कट्स. तुम्ही इथे डायग्राममध्ये बघू शकता, या बॉटलमध्ये क्लिअर लिक्विड आहे, ओके, आणि ते ब्रशच्या सहाय्याने आपण अप्लाय करतो आहे. जिथे कुठे आपल्याला कट्स असतील किंवा वाउंड्स जखमा असतील, त्याच्यावरती आपण हे ब्रशने अप्लाय करायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, व्हेन वी अप्लायड दिस सोल्यूशन आफ्टर सम टाईम द इथाइल इथर अँड अल्कोहोल दिज आर द होलाटाईल लिक्विड्स विच गेट इव्हॅपोरेटेड ऑर दे गेट होलाटालाइज अँड द पायरोझायलिन पॉलिमर फिल्म रिमेन्स ऑन द पर्टिक्युलर पार्ट. जिथे कुठे आपण ते सोल्यूशन अप्लाय करू, त्याच्यातून इथाइल इथर आणि अल्कोहोल हे इव्हॅपोरेट होऊन जातात आणि फक्त पायरोझायलिनची फिल्म आपल्याला स्किनवरती राहते. त्याच्यामुळे काय होतं, आपले जखम किंवा कट्स जे काय आहेत ते प्रोटेक्ट केले जातात. ओके, सो दिस इज द पर्पज ऑफ युझिंग कोलोडियन्स. आणि कोलोडियन्स हे काय आहेत, इट इज अ क्लिअर सोल्युशन विच कंटेन अल्कोहोल अँड इथाइल इथर ॲज अ सॉल्वंट अँड पायरोझायलिन ॲज अ पॉलिमर. दॅट पायरोझायलिन गेट डिझॉल्व इन अ इथाइल इथर अँड अल्कोहोल मिक्सचर अँड व्हेन वी अप्लायड दिस कोलोडियन सोल्युशन ऑन द स्किन द सॉल्वंट गेट इव्हॅपोरेट्स अँड द फिल्म रिमेन्स बिहाइंड ऑन द स्किन. ओके, देन हियर वी हॅव कम्प्लिटेड द डोसेज फॉर्म अप्लायड ऑन द स्किन. द नेक्स्ट टाईप ऑफ क्लास इज द मोनोफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म विच आर यूज इन द माउथ कॅव्हिटी और बक्कल कॅव्हिटी. इन दॅट फर्स्ट वन इज द गार्गल्स. ओके, ऑल ऑफ यू आर फॅमिलियर विथ द बेटाडीन गार्गल. गार्गल मीन्स वॉट? गुळण्या करणे. ओके, गार्गलिंग म्हणजे काय? गुळण्या. जनरली आपल्याला थ्रोट इन्फेक्शन झालं किंवा थ्रोट पेन असेल तर आपण काय करतो? गार्गलिंग करतो, म्हणजेच गुळण्या करतो. अँड द सोल्युशन यूज फॉर द गार्गलिंग इज नोन ॲज गार्गल्स. सो गार्गल्स आर द अक्वायर्स सोल्युशन्स यूज टू प्रिव्हेंट ऑर ट्रीट द थ्रोट इन्फेक्शन. ओके, गार्गल म्हणजे काय? दीज आर द अक्वायर्स सोल्युशन यूज टू प्रिव्हेंट ऑर ट्रीट द थ्रोट इन्फेक्शन. जनरली थ्रोट इन्फेक्शन झाल्यानंतर आपण घरगुती उपचार काय करतो? गरम पाण्यामध्ये सॉल्ट ॲड करतो आणि त्याच्या गुळण्या करतो. ओके, सो इट इज अ होममेड गार्गल. अदर मार्केटेड कोणता आहे? तर बेटाडीन गार्गल. ते आपण थ्रोट इन्फेक्शनमध्ये गार्गलिंगसाठी यूज करतो टू प्रिव्हेंट ऑर टू ट्रीट द थ्रोट इन्फेक्शन. सो हाऊ दे आर यूज किंवा गार्गल्स कशाप्रकारे यूज केले जातात? जनरली दे आर अवेलेबल इन अ कॉन्सन्ट्रेटेड फॉर्म अँड आर टू बी डायल्युटेड विथ अ वॉर्म वॉटर बिफोर यूज. ओके, काय करतो आपण? गार्गल्स आपल्याला कॉन्सन्ट्रेटेड फॉर्ममध्ये अवेलेबल असतात. बिफोर इट्स यूज दे आर डायल्युटेड विथ द सेम अमाऊंट ऑर डबल ऑर ट्रिपल अमाऊंट ऑफ वॉर्म वॉटर अँड आफ्टर दॅट दिस सोल्युशन इज यूज फॉर द गार्गलिंग. सो गार्गल्स आर यूज इन अ डायल्युटेड फॉर्म. डिरेक्टली आपण तसेच यूज करायचे नाही आहेत, त्यांना आपण वॉर्म वॉटरने, जेवढी अमाऊंट आपण गार्गलची घेतली एक 5 ml किंवा 10 ml त्याच्या दुप्पट किंवा तिप्पट आपण वॉर्म वॉटर घ्यायचं आहे आणि त्याचं मिक्सर करून त्याने आपण गार्गलिंग करायचं आहे, त्याने आपण गुळण्या करायच्यात. डिरेक्टली कॉन्सन्ट्रेटेड फॉर्ममध्ये यूज करायचं नाही आहे, तर डायल्युटेड फॉर्ममध्ये गार्गल्स यूज केले जातात. सो दिस इज अबाउट गार्गल्स. द नेक्स्ट वन इज द माउथ वॉशेस. ऑल ऑफ आर फॅमिलियर विथ द लिस्ट्रीन माउथ वॉश. सो माउथ वॉशेस दिज आर अगेन अक्वायर्ड सोल्युशन विथ अ प्लीझंट टेस्ट. प्लीझंट मीन्स ॲक्सेप्टेबल टेस्ट असते. मिंट फ्लेवर असेल किंवा पेपरमिंट फ्लेवर आहे, तर त्याला एक प्लीझंट अशी टेस्ट असते, फ्लेवर असतो. विच आर यूज टू मेक द क्लीन अँड डिओडराइज द बकल कॅव्हिटी. इट मे कंटेन सम अँटीबॅक्टेरियल एजंट्स, अल्कोहोल, ग्लिसरीन, स्वीटनिंग एजंट, फ्लेवरिंग एजंट्स अँड द कलरिंग एजंट. ओके, जर का माउथमध्ये काही स्लाईट
किंवा टीथमध्ये काही स्लाईड आपल्याला इन्फेक्शन असेल तर त्या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल एजंट्स ॲड केलेले करतो. सो मेन पर्पज काय आहे माउथवॉशचा? टू डिओडराइज द बकल कॅव्हिटी अँड टू क्लीन द बकल कॅव्हिटी. ओके, आपलं बकल कॅव्हिटी किंवा माउथ जे आहे ते क्लीन करण्यासाठी किंवा त्याला येणारा एक ओडर जो आहे तो घालवण्यासाठी, डिओडराइज करण्यासाठी आपण माउथवॉश यूज करतो. आयदर इट कंटेन द अँटीबॅक्टेरियल एजंट इफ देअर इज एनी इन्फेक्शन इन द टीथ ऑर माउथ देन इट प्रोड्युसेस द बॅड ओडर. सो टू रिमूव दॅट बॅड ओडर, टू डिओडराइज द बकल कॅव्हिटी, वी आर युझिंग माउथ वॉशेस. अगेन दे आर जस्ट टेकन इन द माउथ अँड आफ्टर 15 or 20 seconds इट इज थ्रोन आउट. द नेक्स्ट आर द थ्रोट पेंट्स. ओके, नेक्स्ट वन इज द थ्रोट पेंट्स. थ्रोट पेंट्स आर द विस्कस लिक्विड प्रिपरेशन यूज फॉर द माउथ अँड थ्रोट इन्फेक्शन टू अधेर टू द म्युकस मेम्ब्रेन फॉर अ लॉन्ग पिरियड ऑफ टाईम. पेंट्स मीन्स वॉट? डीज आर द विस्कस लिक्विड्स विच हॅज अ हाय विस्कॉसिटी विच कंटेन द सर्टन मेडिकामेंट्स फॉर इट्स अँटीसेप्टिक पर्पज अँड दे आर यूज्ड इन द माउथ अँड थ्रोट इन्फेक्शन अँड बिकॉज ऑफ देअर हाय विस्कॉसिटी वेन वी अप्लाय द थ्रोट पेंट इन द माउथ ऑर थ्रोट दे अधेर देअर दे स्टिक to the mucous membrane for the long period of time so that drug shows its local action in the throat. ओके, जर का थ्रोट इन्फेक्शन असेल किंवा माउथ इन्फेक्शन असेल तर आपण काय करतो, इथे पेंट्स अप्लाय करतो. तुम्हाला वेल नोन पेंट इज द कँडिड माउथ पेंट. ओके, इफ देर आर माउथ अल्सर्स देन डॉक्टर प्रिस्क्राइब द कँडिड माउथ पेंट. So we just apply that paint in the mucous membrane of the mouth or in the throat. So because of their high viscosity, they adhere to the mucous membrane, they stick to the mucous membrane for the long period of time so that the drug can shows its action locally for the long period of time. The medicament apply थ्रोटच्या कॉन्टॅक्टमध्ये किंवा म्युकस मेम्ब्रेनच्या कॉन्टॅक्टमध्ये जास्त वेळ राहतं, त्यामुळे काय होतं, त्यातलं जे काही ड्रग असेल, अँटीसेप्टिक ड्रग आहे, ते त्याची ॲक्शन लाँग पिरियडसाठी तिथे आपल्याला देऊ शकतं. सो थ्रोट पेंट्स ऑर माउथ पेंट डीज आर द विस्कस सोल्युशन, दे हॅज अ हाय विस्कॉसिटी. सो टू मेक देम विस्कस जनरली ग्लिसरीन इज ॲडेड ॲज अ बेस. ओके, ग्लिसरीन हॅज अ हाय विस्कॉसिटी, सो हिअर ग्लिसरीन इज यूज ॲज अ बेस ऑर व्हेइकल इन विच द ड्रग इज ॲडेड ऑर इट इज डिझॉल्व अँड इट इज जनरली अप्लायड विथ द ब्रश ऑन द म्युकस मेम्ब्रेन ऑर इन द थ्रोट. द वेल नोन एक्झाम्पल इज द कँडिड माउथ पेंट इज देअर. ओके, सो हिअर वी कम्प्लीटेड द लिक्विड डोसेज फॉर्म यूज इन द माउथ कॅव्हिटी. देन अनादर थर्ड क्लास इज द लिक्विड डोसेज फॉर्म यूज इन द बॉडी कॅव्हिटीज. की जे डिफरंट बॉडी कॅव्हिटीजमध्ये आपण अप्लाय करतो किंवा इन्स्टील करतो किंवा इन्सर्ट करतो, सो फर्स्ट वन आर द डचेस. सो व्हॉट आर द डचेस? अ डच इज अ मेडिकेटेड सोल्युशन मिंट फॉर रिन्झिंग द बॉडी कॅव्हिटी कंटेनिंग द अँटीसेप्टिक ऑर ॲस्ट्रिंजंट्स. वॉट इज मीन बाय डच? डच इज अगेन अ क्लिअर मेडिकेटेड सोल्युशन विच इज अप्लायड इन द बॉडी कॅव्हिटीज लाईक रेक्टम ऑर वजायना अँड दे आर यूज
टू रिंस द बॉडी कैविटी, टू क्लीन द बॉडी कैविटी. ऑल्सो इट कंटेन सम एंटीसेप्टिक एड और द एस्ट्रिंजेंट ड्रग. एंटीसेप्टिक मीन्स विच प्रिवेंट्स और विच स्टॉप द बैक्टेरियल ग्रोथ, एंड एस्ट्रिंजेंट मीन्स वॉट, दीज आर द प्रोटीन प्रेसिपिटेंट विच स्टॉप द ब्लड फ्लो एट अ पर्टिकुलर साइट. सो इट गिव्स अ सूदिंग एक्शन एट दैट पर्टिकुलर साइट. Generally, the vaginal cavity, eyes, ear or nasal cavity are for cleansing or removing foreign particles or discharges from them. Okay, duchess is generally cleansing purpose that use kele jatat. Different body cavities like vagina, asel, eyes astil, ears astil, henna apan clean karanyasathi kiwa tatle foreign particles, dirt remove karanyasathi apan he duchess use karto. त्यासोबत आपण त्यामध्ये अँटीसेप्टिक किंवा ॲस्ट्रिंजंट ड्रग्ससुद्धा ॲड करू शकतो की जे इन्फेक्शन ट्रीट करण्यासाठी मदत करू शकतात. किंवा तिथे आपल्याला काही मायनर इंजुरी झाली असेल तर त्या ठिकाणी आपण ॲस्ट्रिंजंट यूज करतो टू ट्रीट दॅट इंजुरी. दे मे present as a powder form and before it's used that dissolve in a particular solvent, or they may present as a tablet and the tablet is dissolved in a particular solvent or water and that solution prepared is made to clean the body cavity, or it may present in a concentrated form and before it's used it is diluted and then it is used for the cleansing purpose. Then next are the eardrops. Eardrops, which are aqueous solutions that are instilled into the ear with a dropper. Okay, eardrop hai kaya karta? Ear madhe apan instilled karto by using dropper. So, eardrops are the solution of drug in water, glycerin or in propylene glycol which are intended or installation into the ear with a dropper, and they are used to cleansing the ear, softening the wax or for treating the infection. Okay, eardrops are generally ear clean karnyasathi kiwa je ka ear wax ahe to soft karnyasathi, to remove karnyasathi or to treat the minor infection, okay, of the ear. Generally these eardrops are used. There are many number of eardrops. Solivax eardrop is used to soften the earwax or to remove the earwax. Again, there are chloramphenicol eardrop is there, gentacin eardrop is there, which are used to treat the minor infection of ears. The next are the nasal drops. Nasal drop, these are the aqueous solution that are instilled into the nose with a dropper, and they are used to relieve the nasal congestion, generally nasal drop. These are the aqueous solution. Aqueous means it contain water as a vehicle. They are not oily preparation. Okay, generally upon oils नेझल ड्रॉपमध्ये ॲड करत नाही बिकॉज दे मे स्टॉप द सिलियरी मोशन अँड दे मे कॉज ब्लॉकेज ऑफ द सिलियरी मोशन ऑर दे मे लीड्स टू द लिपॉइड न्यूमोनिया. ओके, इफ दॅट ऑइल गोज टू द लंग्स अप टू द लंग्स दे मे प्रोड्युसेस द न्यूमोनिया. न्यूमोनिया मीन्स वॉट? शॉर्टेज ऑफ ऑक्सिजन. ओके, सो जनरली नेझल ड्रॉपमध्ये ऑइल्स ॲड केले जात नाहीत. दीज आर द ओनली ॲक्वायस प्रिपरेशन इन विच वॉटर इज यूज एज अ व्हेकल. द नेक्स्ट आर द
eye drops, these are the sterile aqueous preparation that are intended to be instilled into the eyes. Okay, again eye drop, these are the solutions which are instilled into the eyes. Eye drop may contain the different types of analgesic, antimicrobial agents for its intended use or to treat the infection of eyes. So eye drops, these are the sterile aqueous preparation. So what is mean by sterile? Important word is there. What is mean by sterile? Sterile means what? The given preparation is completely free from all types of microorganisms. Okay, if the eye drop contain any microorganism, then it may leads to the serious infection to the eyes. Our eyes are the delicate organ. ओके आपले डोळे हे काय आहे, डेलिकेट ऑर्गन आहे. सो जर का आपल्या आय ड्रॉप मध्ये काही मायक्रो ऑर्गॅनिझम असतील किंवा काही फॉरेन पार्टिकल्स असतील तर काय होणार, आपल्या आईजला इन्फेक्शन होण्याचे चान्सेस आहेत किंवा त्यातून सिरियस कॉम्प्लिकेशन्स तयार होऊ शकतात. सो टू प्रिव्हेंट दॅट, अवर आय ड्रॉप शुड बी स्टराईल इन नेचर. स्टराईल मीन्स वॉट? दे आर कम्प्लिटली फ्री फ्रॉम all types of microorganism, and that sterility is also maintained during its use also. तुम्हाला सांगितलं जातं आय ड्रॉप जे आहेत की ते ओपन केल्यानंतर एक महिन्याच्या आतमध्येच तुम्हाला यूज करायचे आहेत. एक महिन्यानंतर आपण ते जास्त काळापर्यंत यूज करायचे नाही आहेत. किंवा आय ड्रॉपच्या जे टीपला आहे ते फिंगरने टच करायचं नाही आहे, बिकॉज देर आर चान्सेस ऑफ कंटॅमिनेशन ऑफ द प्रोडक्ट, और आफ्टर इट्स रिपीटेड यूज there are chances of contamination which may lead to the severe side effect or complications in the eyes. So eye drop should be sterile in nature and the sterility is maintained throughout its use. Also they are isotonic and has a suitable pH. okay, then what is mean by isotonic? I think you all are hear this word, tonicity. Tonicity means what? Salt concentration which is present in a particular solution. Okay, our tears has a particular tonicity. So eye drop should has similar tonicity as that of the tears. Apla tears sa jo kai tonicity asel, same tonicity apla eye drop chi asli pahije. So our eye drop should be isotonic with the lacrimal secretion or with the tears to avoid the redness or irritation to the eyes. जर का tonicity same नसेल, either आपला eye drop hypotonic किंवा hypertonic असेल तर काय होणार, आपल्या eyes ना irritation होण्याचे chances असतात किंवा ते तो eye drop आपल्या eyes tolerate करू शकणार नाहीत. So eye drop should has the same tonicity as that of tears and the lacrimal secretions. The next is the enemas. So enemas are the aqueous or oily solution or suspension that are introduced into the rectum for cleaning and the therapeutic and the diagnostic purposes. Okay, all of your here the enemas word. Enemas, these are aqueous solution which are introduced in the rectum which gives the cleansing action. Okay, to cleanse the rectum in case of certain surgeries or in case of diagnosis of a particular disease, the rectum should be clean. So to clean that rectum, the enemas are used. Also the enemas can give some therapeutic action in case of constipation. We can use certain drugs to relieve the constipation. Okay, so these are the enemas. So here we have completed the monophasic liquid dosage forms. Then next are the biphasic liquid dosage form. As I said earlier, biphasic means what which contain the two phases. Okay, there are two types of biphasic liquid dosage forms, that is suspensions and emulsions.
So why there are two phases? When our drug is insoluble in the vehicle, it produces the suspension, because the particles did not get dissolved in the vehicle, they just get suspended in the vehicle. So they produces the suspension. And if our drug, which is in liquid state, if it is immiscible in our vehicle, then it exists as a droplets in a vehicle, so it produces the emulsion. The well-known example is the oil and water. Oil and water are immiscible liquids, they did not get miscibilized in each other. So when we add oil to the water, what happen? If we shake it vigorously, then the droplets of oil get produced, and that droplets get dispersed in our water for a temporary period of time. Again, if we stand that particular solution, then liquid gets separated, oil gets separated out, and it gets floats on the surface of water. So first are the emulsions. Emulsion are the biphasic liquid dosage forms containing two immiscible liquids that are made miscible by addition of some surfactant. Okay. पण आता हे इमल्शन आणि सस्पेन्शन का तयार केले जातात? जर का एखादं आपलं ड्रग हे ऑइल फेजमध्येच प्रेझेंट आहे, बरोबर आहे, तर त्याची आपण टॅबलेट तर करू शकत नाही, किंवा एखादा सॉलिड डोसेज फॉर्म करू शकत नाही, त्याचा आपल्याला लिक्विड डोसेज फॉर्मच करावा लागणार, बरोबर आहे. पण इट इज इमिसिबल विथ अवर सॉल्वंट, दॅट इज वॉटर, सो वी हॅव टू मेड इट मिसिबल और टेम्पररली मिसिबल विथ अ वॉटर. So how we can make it? By adding some surfactant which forms a film around the globules of oil and make them disperse in a solvent. Okay, जेव्हा आपण ऑइल आणि वॉटर मिक्स करतो त्याच्यासोबतच आपण सर्फॅक्टंटसुद्धा मिक्स करायचे आहेत. सर्फॅक्टंट इज आर द सर्फेस ॲक्टिव एजंट विच फॉर्म्स अ फिल्म अराउंड द सर्फेस ऑफ ग्लोब्युल ऑफ ऑइल, सो दॅट ऑइल ग्लोब्युल गेट डिस्पर्स युनिफॉर्मली इन अ वॉटर. तुम्ही ते डायग्राममध्ये बघू शकता काय झालं आहे. सॉल्वंट आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ग्लोब्युल्स किंवा ड्रॉपलेट्स दिसत आहेत, बरोबर आहे. देर आर टू टाइप्स ऑफ इमल्शन्स. फर्स्ट वन इज द ओ बाय डब्ल्यू इमल्शन, अनादर वन इज द W by O emulsion. Okay. O by W means what? Oil is added in a water. Okay. O by W emulsion means what? Oil is added in a water. Oil exists in a small amount and water is present in a larger amount. Where oil is a dispersed phase and water is a कंटिन्युअस फेज ऑर इट इज अ डिस्पर्शन मीडियम. सो फर्स्ट डायग्राममध्ये तुम्ही बघू शकता ओ बाय डब्ल्यू इमल्शनमध्ये काय झालं आहे. ऑइलचे स्मॉल ड्रॉपलेट्स किंवा ग्लोब्युल्स तयार झालेत आणि ते वॉटरमध्ये डिस्पर्स झालेत, युनिफॉर्मली ते डिस्ट्रीब्यूट झालेत. ओके. सेकंड आहे डब्ल्यू बाय ओ इमल्शन, मीन्स वॉट? वॉटर इज डिस्पर्स इन अ ऑइल, मीन्स वॉटर इज प्रेझेंट इन अ स्मॉल अमाऊंट which is our dispersed phase, and oil is present in a larger amount which is our continuous phase or the dispersion medium. मी सेकंड डायग्राममध्ये बघू शकता वॉटरचे स्मॉल ड्रॉपलेट्स तयार झालेत आणि ते ऑइलमध्ये डिस्पर्स झालेत. ओके. आणि हे डिस्पर्स कसे केलेत आपण? बाय युझिंग सर्फॅक्टंट. सर्फॅक्टंट इज आर द सर्फेस ॲक्टिव एजंट विच फॉर्म्स अ फिल्म अराउंड द ग्लोब्युल्स ऑफ द डिस्पर्स फेज, so that globules get distributed uniformly in the dispersion medium to make a stable emulsion. Then next are the suspensions. If our solid drug is insoluble in a solvent, then what happen? तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं होतं चॉक पावडर आणि वॉटर. ओके. चॉक पावडर वॉटरमध्ये आपण ॲड केले तर काय होणार?
आपल्याला एक टर्बिड सोल्यूशन इनिशियली मिळेल, पण जेव्हा आपण ते सोल्यूशन तसंच स्टँड करू त्यावेळेस काय होणार, पावडर जी आपली आहे ती प्रेसिपिटेट होणार, आणखीन वरती आपल्याला क्लिअर लिक्विड मिळणार, म्हणजेच आपल्याला दोन फेजेस त्याच्यामध्ये दिसणार. सो सेम हियर, इफ यू ॲड सर्फॅक्टंट टू इन टू इट, देन वॉट हॅपन दॅट सर्फॅक्टंट फॉर्म्स अ फिल्म अला अराउंड द पार्टिकल्स ऑफ दॅट ड्रग, सो दॅट दॅट ड्रग गेट युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट इन द सॉल्वंट. सो सस्पेन्शन आर द बायोफिजिक लिक्विड डोसेज फॉर्म्स ऑफ मेडिकामेंट्स इन विच द फायनली डिवायडेड सॉलिड पार्टिकल्स आर डिस्पर्स इन अ लिक्विड व्हेकल. ओके, जे ड्रग पार्टिकल्स आपले इन्सोल्युबल आहेत ते काय होतात, आपल्या व्हेकलमध्ये युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट होतात विथ द हेल्प ऑफ सर्फॅक्टंट. अगेन सस्पेन्शन कॅन बी यूज ओरली, दे कॅन बी इंजेक्टेड ऑल्सो, दे कॅन बी यूज टॉपिकली. ओके, और देर आर सम ऑफ्थाल्मिक सस्पेन्शन्स ऑल्सो. ओके, जर का आपलं ड्रग पावडर जी आहे ती व्हेकलमध्ये डिझॉल्व होत नसेल तर त्यापासून आपण सस्पेन्शन तयार करू शकतो. ओके, सो टू मेक द ड्रग पार्टिकल्स डिस्ट्रीब्यूट युनिफॉर्मली इन अ व्हेकल वी आर ॲडिंग सर्फॅक्टंट, दॅट सर्फॅक्टंट फॉर्म्स फिल्म अराउंड द पार्टिकल्स ऑफ दॅट ड्रग, सो दॅट दॅट ड्रग गेट डिस्ट्रीब्यूट युनिफॉर्मली ऑर डिस्पर्स युनिफॉर्मली थ्रू आउट द व्हेकल. सो जनरली तुम्ही ऐकलं असाल असं कधी की तुम्हाला फार्मासिस्ट कधी सांगत असतील मेडिकलमध्ये तुम्ही औषध घ्यायला गेल्यानंतर की हे औषध आहे ते तुम्ही काय करायचं आहे, प्रॉपरली शेक करायचं आणि घ्यायचं आहे. तर हे असं का सांगितलं जातं, बिकॉज दॅट पर्टिक्युलर प्रिपरेशन इज अ सस्पेन्शन. जेव्हा हे सस्पेन्शन आपण काही काळासाठी ठेवून देतो तेव्हा काय होतं, ड्रग पार्टिकल्स हे प्रेसिपिटेट व्हायला स्टार्ट होत आहे आणि वरती आपला सॉल्व्हंटचा क्लिअर लेअर फक्त राहतो. जर का आपण असे प्रिपरेशन विदाउट शेकिंग घेतले तर काय होणार, जस्ट आपण व्हेकल घेणार आणि ड्रग आपलं तसंच राहणार. सो त्याचा प्रॉपर युनिफॉर्म डोस आपल्याला मिळणार नाही. सो टू गेट अ युनिफॉर्म डोस आपल्याला काय करायचं आहे, असे सस्पेन्शन किंवा इमल्शन प्रॉपरली शेक करायचे आहेत, जेणेकरून काय होतं, ते ड्रग कम्प्लिटली आपल्या व्हेकलमध्ये युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट होतं आणि जेव्हा आपण ते औषध घेतो तेव्हा आपल्याला ॲक्युरेट डोस त्याचा मिळतो. सो इमल्शन आणि सस्पेन्शनच्या लेबलवरती जनरली लिहिलेलं असतं की शेक वेल बिफोर यूज. ओके, हे शेक का करतो आहे आपण, टू डिस्ट्रीब्यूट अवर ड्रग युनिफॉर्मली थ्रू आउट द व्हेकल सो ॲज टू गेट अ ॲक्युरेट डोस ॲट एव्हरी टाईम. सो दिस इज अबाउट द लिक्विड डोसेज फॉर्म्स. आय होप ऑल ऑफ यू आर गेटिंग दिस. फॉर एनी क्वेरी यू कॅन आस्क मी ॲट एनी टाईम. तर नेक्स्ट इम्पॉर्टंट पॉईंट आहे की तुम्हाला याच्यावरती कशा प्रकारचे क्वेश्चन्स विचारले जातात. आयदर तुम्हाला ड्रग डोसेज फॉर्म यांच्या डेफिनेशन विचारल्या जातात, किंवा डिफरंट रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन कोणते आहे ते विचारले जातात, किंवा क्लासिफिकेशन इन डिटेलमध्ये विचारलं जातं. तर त्या ठिकाणी तुम्हाला फक्त डेफिनेशनच इम्पॉर्टंट आहेत. सो आपण जे काही आत्ता बघतो आहे दॅट इज सफिशियंट, याच्यापेक्षा जास्त डिटेलमध्ये तुम्हाला काही विचारलं जात नाही. एखाद्या डोसेज फॉर्मची डेफिनेशनच विचारली जाते किंवा क्लासिफिकेशन, तुम्हाला तो क्लासिफिकेशनचा जो काही चार्ट आहे तो पूर्णपणे काढावा लागतो. एक 3 मार्क्सनं तुम्हाला पूर्ण क्लासिफिकेशन विचारलं जातं. सो जो काही चार्ट मी तुम्हाला दाखवला आहे तो तुम्हाला कंपल्सरी माहिती असला पाहिजे, तो विचारलाच जातो. आयदर राईट डाऊन द क्लासिफिकेशन ऑफ डोसेज फॉर्म, तुम्हाला त्याच्यामध्ये कम्प्लीट लिहायचं असतं, सॉलिडचं क्लासिफिकेशन, लिक्विडचं आणि सेमी सॉलिडचं सुद्धा. किंवा पर्टिक्युलरली फक्त लिक्विडचं विचारलं तर फक्त लिक्विडचं क्लासिफिकेशन, जो काही तुम्हाला मी चार्ट दाखवला तो तेवढाच तुम्हाला लिहायचा असतो. किंवा 1-2 मार्कनं तुम्हाला डेफिनेशन वेगळ्या विचारल्या जातात. सो आपण आता जे काही बघतो आहे ते तुम्हाला एक्झामच्या दृष्टीने सफिशियंट आहे. अजून तुम्हाला काही कन्सेप्ट क्लिअर नसतील झाल्या तर तुम्ही मला कधीही विचारू शकता. सो नेक्स्ट आपण सेमी सॉलिड डोसेज फॉर्म नेक्स्ट लेक्चरमध्ये स्टार्ट करूया. सो थँक्यू फॉर युअर अटेन्शन. And for any query, you can ask me at any time, okay? So thank you.